नमस्कार. अशा प्रकारची भाजी जर बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. इथे मी 200 ग्रॅम पालक घेतलेला आहे. पालक एका साईडला मी उकळायला ठेवलेला आहे. एका कढईमध्ये थोडेसे तेल घेऊन त्यामध्ये मी कापलेले खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे. हे काप आपल्याला तेलावर थोडेसे परतून घ्यायचे आहे. आपले काप येथे परतून झालेले आहे. मी आता हे काप एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी लसूण ॲड करणार आहे. लसूण कच्चा घातला तरी चालेल, परंतु मी येथे थोडासा फ्राय करून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये उभा कापलेला कांदा आणि टोमॅटो घालून फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत गोल्डन ब्राऊन आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी लगेच आता टोमॅटो ॲड करत आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला येथे नीट फ्राय करून घ्यायचे आहे. टोमॅटो परतून झालेले आहेत. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेत आहे आणि एका बाजूला आपण हे गार करायला ठेवणार आहोत. टोमॅटो आणि कांदा गार होईपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये परतून घेतलेलं लसूण आणि खोबरे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. येथे खोबरं आणि लसूण मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यात कांदा आणि टोमॅटो टाकलेले आहेत. हेही आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. येथे मी फाईन पेस्ट केलेली आहे. त्यानंतर ज्या कढईमध्ये आपण हे सर्व जिन्नस परतून घेतलं त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये फोडणीसाठी जिरे आणि त्यानंतर आपण मसाले ॲड करून घेणार आहोत. यामध्ये गरम मसाला आणि घरगुती तुम्ही जे वापरत असाल ते मसाले तुम्ही वापरू शकता. या ठिकाणी मी घरगुती वापरातलेच मसाले ॲड केलेले आहेत. त्यानंतर आपलं वाटण टाकून आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता हळद ॲड केलेली आहे. हळद ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर तेल सुटलं की आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. आपण जे पालक शिजवताना पाणी वापरलेलं आहे तेच पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आपण येथे पाणी ॲड केलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण पालकाचे गोळे तयार करायला घेणार आहोत. यामध्ये शिजून घेतलेला पालक, त्यामध्ये मी इथे बेसन पीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हळद आणि लाल तिखट त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून आपण या मिश्रणाचे गोळे करून घेणार आहोत. गोळ्यासाठी हे रेडी झालेलं आहे. आपण आता आपला रस्साही उकळलेला आहे. मी आता या रश्श्यामध्ये गोळे टाकून घेणार आहे.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.